गुलबुआ। रात्र झाली होती. जोराचा पाऊस कोसळत होता. एक मुलगा रस्त्याकडेला उभा राहून कोणाची तरी वाट पाहत होता. कदाचित तो एखादी रिक्षा किंवा टॅक्सी शोधत असावा. तो खरं तर खूप घाबरला होता. त्याच्या कपाळावरून खाली ओघळणारे थेंब पावसाच्या पाण्याचे होते की भीतीमुळे जमलेल्या घामाचे होते हे मात्र कळायला मार्ग नव्हता. काही कामानिमित्त तो त्या गावात पहिल्यांदाच आला होता. गावाचं नावही काहीसं विचित्रच होतं, मानकापे. असं कुठे नाव असतं का? खरं तर तिथे त्याला जरा उशीरच झाला होता. त्यात त्याला असं कळलं होतं की या भागात मानकाप्या फिरतो, म्हणून या गावाचं नाव मानकापे असं आहे. मग काय, तो तिथून जमेल तसा धावत सुटला. तिथल्या लोकांनी त्याला सांगितलं की रात्रीचा एकटा कुठे फिरू नकोस, नाहीतर जीव जाईल तुझा. त्यातच अचानक हा पाऊस सुरू झाला. तोही साधा सुद्धा नाही, जणू आभाळच फुटलंय असा. त्याने इथे तिथे पाहिलं तर रस्त्यावर एक साधं कुत्रं उभं नव्हतं. मानकाप्याच्या भीतीने कदाचित तेही आपलं डोकं घेऊन कुठेतरी लपून बसलं असावं. तो मुलगा बराच वेळ झाला रिक्षाची वाट पाहत होता, पण आज त्याचं नशीब खराब होतं. लांब लांबपर्यंत एकही वाहन दिसत नव्हतं. तेव्हाच दुरून एक माणूस येताना त्याला दिसला. त्याने डोक्यावरून एक घोंगडं घेतलं होतं, त्यामुळे त्याला त्याचं डोकं आणि मान आहे का नाही काहीच समजत नव्हतं. एक गोष्ट चांगली होती, ती म्हणजे तो रस्त्याच्या पलीकडून येत होता, म्हणजे त्यांच्यात बरंच अंतर होतं. या मुलाला आता मुद्दामून त्याच्यापासून काही अंतर राखूनच राहावं लागणार होतं. न जाणो रात्रीच्या त्या भयान अंधारात वावरणारा हा तोच मानकाप्या असला तर. तो घोंगडं घेतलेला माणूस या मुलाच्या जवळ येत होता. हा मात्र घाबरला जरी असला तरी त्या जागेवरच उभा होता. अशातच असं काही घडलं की त्या मुलाच्या मनातील भीतीत अचानक वाढ झाली, कारण तो घोंगडं घेतलेला माणूस रस्ता ओलांडून आता याच्याच बाजूला येऊ लागला. हे पाहून त्या मुलाच्या अंगात भीतीचं वारच शिरलं. हा माणूस मुद्दामून त्याच्याजवळ का येत होता हे नक्कीच संशय वाढवणारं होतं. भेंडी, असं म्हणत तो मुलगा रस्त्याने सरळ धावतच सुटला. पण काही अंतर धावल्यानंतर कदाचित तो एखाद्या रस्त्यावरील वाटसरूच असावा असा विचार त्याच्या मनात आला. म्हणून मग त्या मुलाने धावण्याचा वेग कमी करून पाठी पाहिले. पाहतो तर काय, तो घोंगडं घेतलेला सैतान त्या मुलाच्या पाठीच लागला होता. तो पूर्ण वेगाने धावत त्या मुलाच्या दिशेने येत होता. त्या माणसाला असं त्याच्या दिशेने धावत येताना पाहून तो मुलगा अजूनच घाबरला. तो तिथून जीव तोडून पळत सुटला. पळता पळता त्याने एकदा पाठी वळून पाहिलं तर धावत्या वेळी पाठी त्या माणसाचं घोंगडं कुठे उडालं होतं. त्यामुळे एक भयंकर सत्य समोर आलं होतं. त्या माणसाला खरंच त्याचं शिर नव्हतं. तो बिना डोक्याचा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून मानकाप्याच होता. तो त्या मुलाचा पाठलाग करत होता. तो मुलगाही त्याचा जीव वाचवण्यासाठी जोरात धावत होता. अखेर तो त्या गावाच्या वेशीजवळ आला. त्याने पाठी वळून पाहिलं तर मानकाप्या तिथेच वेशीजवळ थांबला होता. इच्छा असूनही तो ती वेश ओलांडू शकत नव्हता. त्या मुलाने सुटकेचा निश्वास सोडला. एकदाचा त्याने त्या भयानक मानकाप्यापासून स्वतःचा पिच्छा सोडवला होता. हे गाव फारच भयानक होतं. आता या गावात चुकूनही परत पाय ठेवायचा नाही असं त्याने मनाशीच ठरवलं. त्याने समोर पाहिलं तर समोरून अचानक एक गाडी भरधाव वेगात आली. काही कळायच्या आतच त्याने त्या मुलाला धडक मारली. या धडकेमुळे त्या मुलाच्या डोळ्यावर पूर्ण अंधार पसरला. नाव काय तुझं? त्या मुलाने त्याचे डोळे हलकेसे उघडले. त्याच्या हातावर कोणीतरी थापटा मारत होतं. काय नाव आहे तुझं? तो मुलगा शुद्धी देऊ लागला. डोक्यावर थोडासा ताण देत तो म्हणाला, नयनने डोळे बारीक केले आणि तो चारही दिशांना पाहू लागला. तो एका जुन्या ग्रामीण हॉस्पिटलमध्ये होता. त्याच्या दोन्ही बाजूंना खाटा होत्या, त्यांवर पेशंट झोपले होते. काय झालंय मला?
मला इथे का आणलंय? जास्त काही नाही, एका गाडीने तुम्हाला धडक दिली होती. हलकासा मार लागलाय, पण काळजी करण्यासारखं काही नाही. उद्या सकाळी डिस्चार्ज देऊ तुम्हाला. मी मी कुठे आहे? म्हणजे म्हणजे कोणत्या गावात? मानकापे. भेंडी, तुम्ही मला परत याच गावात आणून टाकलं. मला निघायचं आहे, कसंही करून इथून आजच्या आज जायचं आहे. नयनचं हे बोलणं ऐकून आजूबाजूचे पेशंट त्याच्याकडे भूत पाहिल्यासारखं पाहू लागले. तुम्हाला खरंच इथून जायचंय? डॉक्टरांनी नयनला विचारलं. हो, खरंच जायचंय, एक क्षणही नाही थांबायचं इथे. तुम्हाला खरंच यावेळी इथून निघायचंय? हो. किती वेळा सांगू तुम्हाला? रात्रीचं. हे ऐकताच नयनच्या डोक्यात प्रकाश पडला. डॉक्टरने परत एकदा विचारलं, तुम्हाला खरंच रात्रीचा डिस्चार्ज हवा आहे? ते पेशंट अजूनही नयनकडे तसेच पाहत होते. हे पेशंट पाहताय, यातले अर्धे तर रात्रीचं बाहेर पडायला नको म्हणून घाबरून इथेच थांबलेत, आणि तुम्ही आता डिस्चार्ज मागताय? नाही, नको, सकाळीच निघेन मी. तसंही डोकं जरा जडच झालंय माझं. नयन आता सावरासावर करत म्हणाला. इथे कुठे येऊन अडकलोय असं त्याचं झालं होतं. डॉक्टर चेकअप करून निघून गेले. बरेचसे पेशंट आता झोपले होते. नयनला मात्र काही झोप येईना. तो सारखी कूस बदलत होता आणि अखेर उठून बसला. त्याला असं जागं असलेलं पाहून नयनच्या बाजूलाच असलेला पेशंटही उठून बसला. काय झालं? झोप येत नाहीये का? हो. मी काय म्हणतो, मानकाप्या, मी मगाशीच त्याला पाहिलं. तो माझा जीव घ्यायला माझ्या मागे लागला होता, पण मी गावची वेश ओलांडली आणि कसा बसा वाचलो. नशीब तुझं, नाहीतर जो कोणी मानकाप्याला पाहतो त्याचं शिर उडवल्याशिवाय तो काही गप्प बसत नाही. पण आपण इथे सेफ तर आहोत ना? म्हणजे मानकाप्या फक्त रस्त्यांवरच फिरतो ना, की घरांमध्ये, हॉस्पिटलमध्येही येतो? नाही, तसं तर तो रस्त्यांवरच फिरतो, पण रात्रीची जर घराची दारं खिडक्या उघडी राहिली तर तो घरातही घुसतो. पण तुम्ही हे का विचारताय? आपण सेफ आहोत इथे. इतक्यात नयनने डोळ्यांनीच इशारा केला. त्या जनरल वॉर्डचं दार डॉक्टरने जातेवेळी उघडच ठेवलं होतं. बाहेर एक वॉचमन सोडला तर थेट रस्ता लागत होता. तो पेशंट घाबरतच उभा राहिला. त्याच्या कपाळावर घाम जमला होता. दार बंद करायला तो दबक्या पावलांनी दाराजवळ गेला. तिथे त्याने काहीतरी भयानक दृश्य पाहिलं. तो तिथून नयनला ओरडून सांगू लागला, मानकाप्या इथेच कुठेतरी आहे. त्याने वॉचमनचं डोकं धडावेगळं केलंय. हे ऐकून नयन फारच घाबरला. पण ही तर एक केवळ सुरुवात होती. नयनशी बोलताना त्या पेशंटची दाराकडे पाठ होती. तेवढ्यातच मानकाप्या तिथे आला. नयन काही बोलणार तेवढ्यात त्याने त्या पेशंटचं पाठून शिरच हवेत उडवलं. रक्ताचा सडा पडला होता. ते दृश्य पाहून नयनला चक्कर यायचीच राहिली होती. तो जोरात ओरडला. नयन थरथरत होता. इथे मानकाप्या मात्र आत आला होता. पेशंट नयनच्या आवाजाने जागे झाले होते. त्यांनी पाहिलं तर मानकाप्या हातात रक्ताळलेले कोयते घेऊन होता. जे पेशंट धावू शकत होते ते बेडवरून उठून पळू लागले, पण मानकाप्याच्या तावडीतून कोणीही सुटलं नाही. त्याने एकेकाचं शिर हवेत उडवलं. 7 ते 8 पेशंटचा जीव घेतल्यावर त्याने त्याचा मोर्चा झोपलेल्या पेशंटकडे वळवला. त्यांना बेडवरून उठता येत नव्हतं. तो तसाच एकेकांचं शिर उडवू लागला. नयन हा रक्तरंजित थरार आपल्या डोळ्यांनी पाहत होता. ही रात्र त्याच्या आयुष्यातील कदाचित शेवटची रात्र होती. तेवढ्यात त्याला काहीतरी सुचलं. इथे हॉस्पिटलमधल्या सर्व पेशंटची डोकी उडवल्यावर मानकाप्या नयनच्या बेडजवळ आला. पण तो नयनला काहीच न करता निघून गेला. आजचा प्रश्न. तुमच्याकडे 30 सेकंदाचा वेळ आहे. तुम्हाला काय वाटतं? मानकाप्या नयनला काहीही न करता तिथून का गेला असेल? नीट विचार करून तुमचं उत्तर कमेंट करा किंवा उत्तरासाठी 30 सेकंद थांबा. विचार करा, जर तुम्ही नयन असाल आणि एका अशाच भयंकर परिस्थितीत तुम्ही अडकला असाल, समोर मानकाप्या भूत
हातात रक्ताळलेले कोयते घेऊन उभा आहे. आजूबाजूचे सगळेजण डोकं धडावेगळं होऊन मृत्युमुखी पडले आहेत. अशा प्रसंगी तुम्ही स्वतःला वाचवायला काय कराल? मानकाप्या नयनच्या बेडजवळ आला. त्याच्या हातात रक्ताळलेले कोयते होते, पण तो त्या कोयत्याने नयनचं डोकं उडवणार इतक्यात त्याला कळलं की ह्याचा तर आधीच डोकं उडवलेलं आहे. नयनला डोकंच नव्हतं, म्हणून तो तिथून निघून गेला. नयन इथे घाबरून स्वतःचं डोकं खाली करून ते चादरीत लपवून स्वतःचा पार्श्वभाग वर करून लपलेला होता. मानकाप्याला वाटलं याचं डोकं तर त्याने आधीच उडवलं आहे, म्हणून तो तिथून चालत राहिला. आज नयनच्या हुशारीमुळे आणि तुमच्या मदतीमुळे नयनचा जीव आपण वाचवू शकलो. पण पुढच्या भागात एका नवीन भूताशी नयन कसा काय सामना करणार होता? त्यावेळी तो स्वतःला कसा काय वाचवणार होता? नयनची मदत करण्यासाठी पाहायला विसरू नका. नयन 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 आणि भूत भेंडी.